सिंधुदुर्गच्या राजकारणात पुन्हा एकदा लिंबू गाजताय. पण यावेळी हे केवळ निवडणुकीतलं प्रतीक नाहीये, तर आरोप, फोटो आणि संशयाच्या साखळीत अडकलेलं गंभीर प्रकरण आहे. सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर आणि भोंदू बाबा अशोक खरात यांचा एकत्र फोटो समोर येतो आणि संपूर्ण सिंधुदुर्गच्या राजकारणात जणू बारूद पडल्यासारखी परिस्थिती निर्माण होते. हे ना सावंतवाडीला भूषणावं आहे, ना विधानसभा निवडणुकीत भले निवडून आलेल्या पण प्रत्यक्ष ग्राउंडवर जनतेमध्ये प्रचंड नाराजी असलेल्या दीपक भाईला. कोकणशाहीच्या स्क्रीनवर जो दिसतोय तो फक्त फोटो नाहीये, हा विश्वासघाताचा प्रश्न आहे. हा फक्त आरोप नाही, तरी जनतेची अस्मितेवरची ठेच आहे. नाशिक सिन्नर पासून सुरू झालेलं हे प्रकरण आता सावंतवाडीच्या दारात येऊन उभं ठाकलंय. निवडणुकांच्या काळात रस्त्यांवर दिसणारे लिंबू आता थेट राजकारणाच्या काळोख्या बाजूचं प्रतीक बनले. आणि प्रश्न असा आहे, सिंधुदुर्गातील सावंतवाडीचा आमदार या सगळ्यात का आणि कसा दिसतोय? दीपक भाई यांनी उद्धव ठाकरे यांची सुद्धा भेट त्या खरात सोबत घडून आणल्याचं काही माध्यमांनी म्हटलंय. हो, तुम्ही त्या भोंदू करातचे एजंट होता का काय दीपक भाई? नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतो. अहो, माझंही नाव साईनाथच आहे. आम्ही साईबाबांचे भक्त आहोत, पण अशोक खरात सारख्या भोंदू बाबांच्या जवळपासही कधी फिरकलो नाही, हे ठामपणे सांगतोय. कारण आम्ही साई भक्त आहोत. आज जे काही हातात आहे ते सगळं काही साई बाबांनी दिलंय यावर दृढ विश्वास. ते मिळवण्यासाठी माझ्या साईवर माझी स्वतःची तितकी सबुरी आणि श्रद्धा आहे. त्यामुळे कधी भोंदू बाबांकडे जाण्याची वेळच आली नाही. पण स्वतःला साई भक्त सांगणाऱ्यांचे फोटो थेट त्या खरात सोबत सोशल मीडियावर फिरताना दिसतात तेव्हा प्रश्न पडतो, हे लोक स्वतः सोबत साईंचं देखील नाव खराब करतायत. हे साई भक्त म्हणून हक्कानं मानतोय. असो, साई यांचे डोळे उघडतील तेव्हा उघडतील, पण ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय ते मतदार हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहतायत. त्यामुळे या सर्वांना प्रश्न पडलाय. सावंतवाडीत येऊन धडकलेलं हे प्रकरण आता फक्त स्थानिक राहिलेलं नाही, ते थेट विश्वास, पारदर्शकता आणि राजकारणाच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उभं करणारं ठरत आहे. भोंदू बाबा अशोक खरात नाव ऐकलं की आज महाराष्ट्र दचकतो. जादूटोणा, तंत्रमंत्र, फसवणूक आणि गंभीर आरोप यामुळे तो तुरुंगात आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे त्याचे धागे दोरे थेट मंत्र्यांपर्यंत पोहोचलेत. अशी चर्चा आणि पुरावे समोर येत आहेत. राजकारणी, मंत्री, उच्चभ्रू वर्ग सगळेच त्याच्या दारात जात होते असे फोटोनी माहिती उघड होते. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारसरणी असलेलं राज्य आहे. विज्ञान, सुधारणा, विचार ही आपली ओळख आहे. पण जर दीपक भाई तुमच्यासारखे लोकप्रतिनिधी या अशा भोंदूगिरीच्या मागे धावत असतील तर ही केवळ मतदारांची विडंबना नाही, तरी शोकांतिका आहे. आणि इथंच प्रश्न उभा राहतोय, आमदार दीपक केसरकर यांचा खरात सोबतचा फोटो का? हो, केसरकर यांनी फेसबुकवर व्हिडिओ टाकून स्पष्टीकरण दिलंय. फोटोवरून संबंध जोडू नका असं ते म्हणाले. पण लोकशाहीत प्रश्न विचारणं हा गुन्हा नाही, उलट तो अधिकार आहे. कारण या प्रकरणात फक्त फोटो नाहीये, आरोपही आहेत. संजय राऊत यांनी थेट नाव घेत गंभीर आरोप केले. शिक्षण खात्यातील बदल्या, बढत्या, निर्णय यामध्ये अशोक खरात हस्तक्षेप करत होता असा थरारक दावा त्यांनी पत्रकार परिषदेत केलाय. ट्रायटन हॉटेलमध्ये बसवून कामं होत होती असा आरोप आहे. हे जर खोटं असेल तर ते ठामपणे खोडून काढा ना. आणि जर खरं असेल तर हा केवळ राजकीय मुद्दा नाही, हा गुन्हा आहे. हा मतदारांचा विश्वासघात आहे, हे देखील मान्य करा. सिंधुदुर्गच्या जनतेला एक गोष्ट वारंवार जाणवते, दरवेळी वाद, दरवेळी आरोप आणि प्रत्येक वेळी एकच नाव, दीपक भाई केसरकर. आज एकीकडे जिल्ह्याची रात्रीस खेळ झाल्यासारखी झालेल्या बदनामीची शिक्षा सगळेच भुगतायत आणि दुसरीकडे आमचेच नेते असे तंत्रमंत्र विद्या जाणणाऱ्या खरातामुळे चर्चेत येत असतील तर आम्ही संताप व्यक्त करायचा की मान खाली घालून फिरायचं ते तरी स्पष्ट करा. गुवाहाटी फायर्स पासून
ते आज कॅप्टन फाईल्स पर्यंत दरवेळेला फक्त दीपक केसरकरच का चर्चेत येतात? जिल्ह्यात एवढे राजकारणी आहेत, त्यांच्यावर कधी तंत्रमंत्र बाबा बुवा असे आरोप का होत नाही तो? एकीकडे या जिल्ह्यातील प्रत्येक माणसावर कष्टकऱ्यांचा जिल्हा असा निढळाच्या घामानं गौरव होतो, तिथं नेत्यावर भोंदू बाबांचा भक्त हा आरोप होणं कितपत योग्य आहे? आज खरातावर अनेक आरोप आहेत. त्या दारणा धरणातून थेट पाणी आणून त्याच्या देवळात सोडलं. असं जर असतं तर मग सावंतवाडीतल्या रुग्णालयासाठी तुम्ही जायला हवं होतं ना. बदल्यांचे विषय खराताचे मंत्रालय ऐकायचं अशाही बातम्या आहेत. मग तुमच्या पालकमंत्री पदाच्या काळात जिल्ह्यातील रखडलेली भरती तुम्ही मार्गी लावून घ्यायला हवी होती ना. आपण जायचे सिन्नरला आणि लोकांना सांगायचे मी चाललो शिर्डीला. हे किती दिवस चालणार आहे? लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही आमदार आहात आणि सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला या भागाचे आमदार. खर तर हा मतदारसंघ पुण्यवान साधू संतांचा आहे. मग बुवा बाबाचे भक्त केसरकर या चर्चा होतातच कशा? आणि त्या झाल्यावर आम्ही फक्त तुम्ही आरोप फेटाळले यावरच गप्प राहायचं का? दीपक भैया, सर्वांची उत्तर अपेक्षित आहेत सर्वांनाच. आज सोशल मीडियावर सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग मधील लोकच प्रश्न विचारतायत. ही टीका राजकीय नाहीये, ही आत्मसन्मानाची लढाई आहे. एकीकडे जिल्हा विकास प्रगतीच्या दिशेने जातोय आणि दुसरीकडे आपला आमदार तंत्रमंत्र बुवा बाबांच्या चर्चेत अडकतोय. हा विरोधाभास आहे आणि तो अस्वस्थ करणार आहे. आज सिंधुदुर्ग विकासाच्या नवनव्या प्रगतीत सामील होत असताना एका आमदारांची गणना बुवा बाबांच्या रांगेत होते हे पाहून आज सोशल मीडियावर तुमच्या सावंतवाडीतील अनेक जण व्यक्त होत आहेत. लक्षात घ्या, ही टीका फक्त राजकीय नाहीये, एका अस्मितेची आहे. आध्यात्मिक असणं आणि लैंगिक शोषणाच्या आरोपाखाली बदनाम असलेल्या भोंदू बाबा सोबत आहात म्हणून तुमच्यावर राजकीय आरोप होणं हा सगळाच प्रकार गंभीर आहे. मी परत एकदा अत्यंत शांतपणे सांगतोय, हा विषय जर फक्त तुमच्या राजकीय बदनामीचा असेल तर त्याला उत्तरं मिळालीच पाहिजेत आणि जर राजकीय आरोपांचा असेल तर त्याला तुम्ही पुरून उरालही. पण असल्या भोंदू बाबा अघोरी प्रकाराबद्दल तुमच्याबद्दल निर्माण झालेल्या उत्तरांना जाब तुम्हाला द्यावाच लागणार आहे. आम्ही स्पष्टपणे सांगतोय, जर हा राजकीय कट असेल तर त्याचा पर्दाफाश करा. जर एक आरोप खोटे असतील तर ते पुराव्यानिशी उत्तर द्या. पण जर या प्रकरणात काही तथ्य असेल तर जनतेला सत्य जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. फेसबुक व्हिडिओ पुरेसा नाहीये. आता वेळ आहे थेट पत्रकार परिषद घेण्याची, स्पष्ट, ठोस आणि निर्विवाद उत्तर देण्याची. कारण हा विषय आता केवळ केसरकर यांचा राहिलेला नाहीये, हा सिंधुदुर्गच्या सन्मानाचा विषय. समजणे वालों को इशारा काफी है. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्प विराम देतो. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.